हाय श्रीराज. हाय आयुष, कसा आहेस? मी बरा आहे. तू? मी पण बरं आहे. सांग बरं, तू कोणते कोणते राग केले? मी पिंपलास केला. आणि तू? मी पण पिंपलास केले. ठीक आहे, सांगतो का मग पिंपलासची माहिती? राग पिंपलास, थाट काफी, वादी मध्यम, संवादी षडचा, जाती आवडो शकतो, गायन समय, दिवसाचा तिसरा प्रहर. आणि या रागात आरोहामध्ये रे आणि ध वर्ज्य आहे.